सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। बंड्या मांजरेकर मित्र मंडळ यांच्या वतीने आयोजित बैलगाडा शर्यतीचा थरार उद्या 28 फेब्रुवारीला नादवडे येथे रंगणार आहे। याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे। या शर्यतीची उत्सुकता साऱ्यांना लागून राहिली आहे। पाहूयात। नमस्कार, मी उपसरपंच बंड्या मांजरेकर मित्र मंडळ याच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या बैलगाड्या मालकांचे ही आभार मानतो। आणि ते आता मैदान पाहण्यासाठी आमच्या तरडे गावातील उदयजी पाटील हे आले, मी गाडा मालकच आहेत, हे मैदान बघण्यासाठी आलेत आणि हे 5 वर्ष आणि ह्याही वर्षी आम्ही उत्साहात स्पर्धा पार पाडण्याचं नियोजन केलेलं आहे। साधारणतः 70 ते 80 गाड्या आणि गावठी गट असे मिळून एकंदर 100 गाड्या होतील अशी आम्हाला हे आहे, खात्री आहे। ह्या स्पर्धेच्या शुभारंभाला आमच्या भागाचे लाडके लोकप्रिय आमदार नितेशजी राणे साहेब तसेच या पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे हे बरोबर 11 वाजता येणार आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते या बैलगाडी स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे। एक म्हणजे म्हणण्यासारखं की आमची जरा लेट स्पर्धा झाली ह्या वर्षाची। आम्ही म्हणतो मैदान कधी म्हणून ठरवायचं असं बंड्या मांजरेकरांना विनंती केली आणि बंड्या मांजरेकर मित्र मंडळांची बैठक होऊन 28 तारीख कन्फर्म झाली की मैदान 28 तारीखला आहे। आणि हे समजतात जो उत्साह आमच्यात निर्माण झाला आहे, सगळे जे मंडळ आहे, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, गावातली लोक आहेत, आमची सहकार्य करणारी मंडळी आहेत, सगळ्यांना उत्साह एवढा झाला की आपलं मैदान कधी लागणार हे जे आतुरतेने वाट पाहत होते। आणि 28 तारीख ही फिक्स झाल्याबद्दल सगळ्यांना उत्साह वाढलेला आहे। आणि मैदानात बघण्यासारखं असं म्हणजे या ठिकाणी 80 ते 90 गाड्या धावत होत्या आणि यावेळी 15 बक्षिसं केल्यामुळे मला वाटते 100 क्रॉस म्हणजे प्लस होणार गाड्या असं वाटतं। आणि मैदान उत्तम म्हणजे मजेशीर होणार एकदम। कुठून बैलगाडा या पूर्ण राज्यातून बैलगाडा इथे येतात। कोल्हापूर म्हणा, राधानगरी म्हणा, आपले संगमेश्वर, इतर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सगळीकडून गाड्या या ठिकाणी हजर होतात रात्री। दर्शकांना आवाहन करू की सर्वांनी या स्पर्धेसाठी चांगला सहकार्य करावं आणि जी नियम आहेत की बाबा आपण ट्रॅक पासून जरा थोडंसं लांब राहावं, आपण आपल्या याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे। बैल इकडे तिकडे धावू शकतात, सगळ्यांनी काळजी घेऊन या स्पर्धेला सहकार्य करावं ही विनंती आहे सगळ्यांना।